नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुढील घटक साऊंड ह्या प्रकरणातील. मागच्या वेळेस आपण फ्रिक्वेन्सी हे तयार होत असताना रेरफ्रॅक्शन अँड कॉम्प्रेशन ह्याद्वारे होणाऱ्या फ्रिक्वेन्सीची माहिती पाहिली होती. आता आपण त्यातील पुढचा घटक पाहणार आहोत साऊंडमधला, साऊंड अँड म्युझिक, इन विच वी हॅव टू स्टडी द फ्रिक्वेन्सी ऑफ द डिफरंट नोट्स विच आर जनरेटेड इन ए म्युझिकल इन्स्ट्रुमेंट. Which instruments are used in this different of that music will be formed. This is a sitar, guitar, then the drums and some of the pakhwas and the changing of this the violin, guitar, such flute instrument will be also present in our daily day-to-day life, which have some of these the notes will be generated. Which notes are in which these are nothing but a sa re ga ma pa dha ni. In this instrument we generate this type of notes and then the sound and the music will be generated. And such as these the frequencies of this the different of this note are present. Why this is a different notes will be formed or generated? We see the vibration of one of the sitar. Look here, this is one of the sitar in which this is from 20 some of the strings are used on here. These strings are capable to movement of the string. When they are to vibrate, why vibrating? There are due to tension or string will be get as near the string, and then the vibration of this, then the sound will be generated in here, and this is the sound is produced, and this is a different frequencies of the sound will be generated in such type of a string instrument. This is the main difference. Now look here, from the above in which you have to see the different changes of the sound is formed. The sound is produced due to the wave of the different frequencies produced due to the string will be vibrating in the surfaces. Now the second one instrument is like a flute. In this flute, there are the six of the bowl are done, and when you take your mouth in here, and flute will be generated a sound. So such an instrument in which the sound will be generated to press your fingers on here. When you press your fingers in these the holes of the flute, then the sound will be generated as a different note. This is a flute, which is one instrument is a most popular. Now look here, a string based instrument like this, the string based instrument, the frequency of a vibration of the string is changed by changing the tension on the string and or by changing the vibration length of the string using fingers, and this is the result, the generation of a different note. So that in here the note sa, what is the frequency of a sa? This is equal to 256 hertz, re 280 hertz, while ga 312 hertz, ma 346, then pa 384, then va 426, while ni is 480 frequencies of that hertz is also the present, and this is the most important. Now you see in your notebook, this is the figures of the different instruments are used in our day-to-day life for the generation of this the music. Now you see here, the next point is the sound produced by the human. आपला स्वतःचा आवाज हा कसा तयार होतो आपण पाहिले का? आपल्या घशामध्ये एक स्वरयंत्र आहे, या स्वरयंत्राच्याद्वारे आपण आवाज निर्माण करू शकतो. लंग्स म्हणजे फुफ्फुस, या फुफ्फुसाद्वारे आवाज निर्माण करण्यासाठी हवा जी आहे त्याचा जोर आपण देतो आणि तो आवाज निर्माण केला जातो. तर पहा आपण
साउंड प्रोड्यूस बाय ह्यूमन। दिस इज अवर नेक्स्ट पॉइंट। इन विच रेफरेंस द स्पीक ए लिटिल लाउडली अ स्ट्रिंग अ स्वान प्रोड्यूस हैंगिंग साउंड लाइक ए बी एंड पुट युअर फिंगर्स ऑन युअर थ्रोट। या ठिकाणी जर आपण पाहिलं प्रत्येकाच्या बाबतीत तर या ठिकाणी घसा जो आहे त्यामध्ये एक स्वरयंत्र आहे ते खालीवर होत राहतं। जसं जर आपण आवाज देऊ किंवा काही अन्न खातो त्यावेळेस आपला आवंडा गिळतो त्यावेळेस देखील आपल्याला ते स्वरयंत्राचं हालचाल जाणवते आणि आवाज ज्यावेळेस आपण निर्माण करतो त्यावेळेस आपल्या फुफ्फुसातून हवा बाहेर सोडण्याचं काम त्याद्वारे केलं जातं। पा इन द ह्युमन्स साऊंड इज प्रोड्यूस इन द लेरिंग्स। लेरिंगच्या द्वारे हवा जे यंत्र आहे लेरिंग्स विच प्रोड्यूस स्वरयंत्र व्हाइल स्वॉलोइंग फूड वी कॅन फील विथ आवर फिंगर्स ए हार्ड बम्प दॅट सीम्स टू मूव। दिस इज नथिंग बट ए लेरिंग्स। हे काय आहे लेरिंग्स आहे। एक प्रकारची गाठ आपल्याला या ठिकाणी दिसते। गाठ म्हणजे थोडक्यात गोळी ती खालीवर होताना जाणवते। इट इज ॲट ए अप्पर एंड ऑफ द विंड पाईप। टू व्होकल कॉर्ड्स आर ॲट स्ट्रेच अक्रॉस द वॉइस बॉक्स ऑर लेरिंग्स इन सच ए वे दॅट इट लीव्स ए नॅरो स्लिट्स बिटवीन देम फॉर ए पॅसेज ऑफ एअर। ह्यामध्ये काय आहे एक ठराविक स्वरूपाचा आकार निर्माण होतो आणि त्याद्वारे हवा ही बाहेर येण्याचे काम करते की जेणेकरून जेव्हा हवा येते त्यावेळेस त्याचा आवाजाची तीव्रता चढ उतार हा आपण कमी जास्त करू शकतो। पा वेन द लंग्स फोर्स एअर थ्रू द स्लिट द व्होकल कॉर्ड्स व्हायब्रेट प्रोड्युसिंग स्वान। कसं तयार होतो पा वेन द लंग्स when the lungs force air through this slit the vocal cords vibrate sound. याद्वारे आवाज हा निर्माण होतो। मसल्स अट्रॅक्ट टू द व्होकल कॉर्ड्स कॅन मेक द कॉर्ड्स टफ अँड लूज। वेन द व्होकल कॉर्ड्स आर टाईट अँड थीन द टाईप ऑफ क्वालिटी ऑफ व्हॉइस इज ए डिफरंट। या स्वरूपात ज्यावेळेस आपण फ्रिक्वेन्सीचा वापर करण्यासाठी त्या टनच्या बाबतीत जी पी जी आहे तिचा प्रेशर देऊन आपण हवा कमी जास्त प्रमाणात करतो आणि त्याद्वारे त्याचा आवाजाचा चढ उतार हा आपल्याला जाणवतो। टेक टू रबर स्ट्रिप्स आउट ऑफ अन अनयूज्ड बायसिकल रब प्लेस दीज टू पीसेस ऑन अबोव वन अदर अँड स्ट्रेच देम टाईट। जेव्हा रबर आपण ताणून घेऊ आणि ताणल्यानंतर त्याला प्रेस देऊ त्यावेळेस त्यातून आपल्याला आवाज आल्याचा ध्वनी रव निर्माण झाल्याची जाणीव होऊ शकते। नाव ब्लो एअर थ्रू द गॅप बिटवीन देम ॲज द एअर ब्लोज थ्रू द गॅप बिटवीन द रबर स्ट्रीप अ साऊंड इज प्रोड्यूस। ह्युमन लिरिंग्स वर्क्स इन ए सिमिलर वे। या स्वरूपात जेव्हा आपण दोन रबर ताणून धरले या स्वरूपाचे ताण आणि नंतर त्याला स्ट्रेच केलं ताण दिला त्याला मग ताण दिल्यानंतर काय होईल त्यामध्ये होणारा आवाजाची चढ उताराची जाणीव हे आपल्याला होऊ शकते। म्हणजेच त्या ठिकाणी व्हायब्रेशन होतात आणि व्हायब्रेशनच्या द्वारे आवाजाची निर्मिती देखील होऊ शकते। प्रोड्यूस अ साऊंड बो जस्ट लाईक ए डॉग वॉकिंग अँड न्यू जस्ट लाईक ए न्यू कॅट केअरफुली नोटीस द टेन्शन ऑन दिस द व्होकल कॉर्ड्स वेन यू प्रोड्यूस दिस साऊंड डू यू फील दॅट द टेन्शन इन द व्होकल कॉर्ड्स चेंजिंग वेन यू प्रोड्यूस दिस टू टाईप ऑफ डिफरंट साऊंड्स। जेव्हा आपण आवाजाची निर्मिती करतो या दोन्हींच्या बाबतीत कुत्र्याच्या बाबतीत त्यावेळेस आपल्याला आवाजातील होणाऱ्या चढ उतारायची जाणीव
झालेली दिसून येते. आता पुढचा घटक आपण पाहणार आहे साऊंड जनरेशन बाय लाऊड स्पीकर. लाउडस्पीकरच्या द्वारे होणाऱ्या आवाजाची निर्मिती ही कशा स्वरूपाची होते ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी जी आकृती आहे ती पहा. त्याद्वारे आपण स्पष्टीकरण घेऊ. Look here in this figure. This is a nothing but a speaker in which we see when these coils are connected to the microphone, then these coils will be generated. Here is a one of a magnet which is permanent magnet is used, and when is the current will be passing through that circuit, then there is a vibration will be formed and the sound is generated. Now look here, what is the theme in here? The speaker will be generated as a sound as we see. We know that here the sound will be generated in this the produced by the loudspeaker. Here the internal arrangement in the loudspeaker is shown in this the figure. What is the given as here? It consists of a permanent magnet. Here मोठ्या स्वरूपाचा असणारा चुंबकत्व आहे. A coil is wound around it, and if a current flows through the coil, it also generates magnetic field. जेव्हा ह्या कॉइलद्वारे आपण काय केले हे एक कॉइल तयार केलेली आहे की जेणेकरून वायर ही त्यामध्ये गुंडाळलेली आहे. जेव्हा करंट आपण याची पास करू त्यावेळेस यामध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होतो, चुंबकत्व निर्माण होतो, आणि त्या चुंबकत्वाच्या निर्मितीनंतर त्यामध्ये साऊंडची जनरेशन कशी होते पहा. कॉइल इज वुंड अराउंड इट अँड इफ करंट फ्लोज थ्रू दिस कॉइल इट ऑल्सो जनरेट मॅग्नेटिक फील्ड. दिस यू हॅव लर्न इन अर्लियर चॅप्टर. म्हणजे मागच्या तासात आपण मॅग्नेटिकमध्ये पाहिलेलं आहे. आता पुढचं पहा. यू मस्ट हॅव सीन दॅट इफ टू मॅग्नेट्स दिस टू मॅग्नेट्स आर ब्रॉट नियर टू इच अदर दे आर अट्रॅक्ट टू इच अदर अदरवाईज दे आर रिपेल टू इच अदर. इन सेम वे देर इज अ डिपेंडिंग ऑन द मॅग्नेटिक फील्ड क्रिएटेड ड्यू टू द कॉइल. The coil moves back and forth so that this coil will be moves as up and backward and forward is the position, and this is the frequency and the amplitude of the movement of the coil depends on the vibration of the current. हे कशावर अवलंबून आहे? तो व्हायब्रेशन होणारा जो काय करंट आहे तो कशा स्वरूपात कमी जास्त होतो त्यावरून त्याचे मुवमेंट कॉइलची ठरणारी आहे. मूव्स a coil and this is the conical screen of a loudspeaker. हा कोनिकल आकाराचा स्क्रीन जो आहे विदार्शकला स्क्रीन हा कोनिकल आहे गोलाकार स्वरूपाचा त्यावर ते आदळतं.
and this is the conical screen of the loudspeaker which is attached to the coil also moves back and forth mahataayil adikitya swarupacha kamila asto hoto ani tya dware aawazachi nirmiti zalyacha aplyala janato we have seen that due to the back and the forth motion of the prongs of the tuning fork and sound waves are the poles and this way the loudspeaker will be at working in this manner as the app one of the apps you have to use in here in your cell phone and you also learn about which type of the sound waves are the produced and their the frequencies are the found by using different sound notes will be also as a created मैं वेगवेगळ्या स्वरूपाच्या इंस्ट्रूमेंट जर आपण पाहिले त्यांचे आवाज कसे होतात हे देखील आपण पाहायचं आणि त्याद्वारे होणारे फ्रिक्वेन्सीचा बदल हा आपल्याला कसा जाणवतो आवाजामध्ये होणारा चढउतार कसा आहे यासाठी विविध पद्धतीचे जे इंस्ट्रूमेंट आहेत आपण जे पाहिले सितारा असेल गिटार असेल व्हायोलिन असेल किंवा बासरी असेल किंवा पावा असेल ढोल असेल ह्या सर्व इंस्ट्रूमेंटमधून आवाजाची निर्मिती होण्याकरता जो व्हायब्रेशन लागतं किंवा तारेचा स्ट्रेस वाढतो याची माहिती आपण घेऊ शकतो तर पहा ऍज अ ॲप मेनी ऑफ द अवेलेबल ऑफ अ सेल फोन्स टू मेजर द लाउडनेस ऑफ साऊंड इज डिसेबल विथ द हेल्प ऑफ युअर टीचर आय यूज टू द ॲप टू द मेजर द साऊंड लेवल ऑफ अ सम ऑफ दिस लाऊड स्पीकर आणि अशा स्वरूपातून या साऊंडची म्हणजे आवाजाची निर्मिती कशी होते हे आपण या प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे ओके धन्यवाद ऑल ऑफ अस